हरे कृष्ण. या 6व्या अध्यायामध्ये सगळ्यांचं तुमच्या खूप स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी मी वंदन करते. श्री श्रीला प्रभुपाद यांना वंदन करते. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांना सादर प्रणाम करते. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला, ज्यांनी हा उपक्रम सुरू करण्यामागे खूप अपार कष्ट घेतलेले आहेत आणि सगळ्यांनी मिळून हे व्हॉलेंटरीली खूप सुंदर असा उपक्रम सुरू ठेवलेला आहे, त्या सगळ्यांना मी सादर प्रणाम करते आणि या आपल्या 6व्या अध्यायाला सुरुवात करते. एक सेकंद द्या मला जरा. हरे कृष्ण. म्यूट ठेवा जरा सगळ्यांनी. तर आज आपण अशा प्रकारे या 6व्या अध्यायामध्ये, या 6व्या दिवशी अगदी म्हणणार नाही, पण आज असा प्रवास पुढे चाललेला आहे आपला. मध्ये थोडा खंड कालच्या दिवसामुळे काही महत्वाचं काम असल्यामुळे, आणि आजची थोडीशा वेळेची ऍडजस्टमेंट मी केली आहे, कारण अध्याय चुकायला नको होता. आणि उद्या नेहमीप्रमाणेच आपला 10:50लाच वर्ग सुरू होणार आहे. तर सगळ्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल खूप धन्यवाद. आणि आपण या अध्यायाला परत सुरुवात करण्यापूर्वी थोडंसं मागे जाऊन, काही या स्लाइडमध्ये असतात की जिथे उजळणी केली जाते. जसं आपण पहिल्या अध्यायापासून सुरुवात केलेली आहे की जिथे अर्जुन विषण्ण झालेला आहे. पहिल्या अध्यायामध्ये पूर्ण त्यांनी शस्त्र ठेवून दिलेली आहेत. त्यानंतर उपदेशाला सुरुवात केलेली आहे आणि परमेश्वरांनी, भगवंतांनी कसं त्यांना ज्ञान, दिव्य ज्ञान दिलेलं आहे, जे बुद्धियोग, सांख्ययोग आणि देह आणि आपला आत्मा याचं कसं संलग्न संबंध हा दर्शवलेला आहे. आणि आपला आत्मा हा, आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत, आणि आपला आत्मा हा आपल्या हृदयामध्ये आहे, जो अत्यंत सूक्ष्म आहे, जो अजिबात आपल्याला दिसू शकत नाही. एकाच 10,000 एवढा अंशा टोका एवढा तो आहे. आणि म्हणूनच हा जो आत्मा आहे हा अतिशय चिरंतन आहे, जो परमानंद, जो सच्चित आनंद आहे, आणि त्याला कुठलंही आश्चर्य वाटत नाही. तो ना कधी कापला जात आहे, ना कधी सुकवला जात, तो कधी ओला होत नाही, सुकवला जात नाही. त्याच्यामुळे देहामध्ये जरी त्याचं भ्रमण झालं, प्रवास झाला, अगदी बाल अवस्थेपासून ते तारुण्यापासून ते वृद्धावस्थेपर्यंत, परंतु त्याला त्या कशाचंही आश्चर्य नसतं. तो जीर्ण झालेला तो देह टाकून तो नवीन देहामध्ये प्रवेश करत असतो. असा हा आत्मा आपल्या परमात्म्याचा, हा परमात्म्याचा अंश आहे. मग हा परमात्मा म्हणजे काय, की ब्रह्म, परमात्मा, भगवान, जे आपण 3 टप्प्यामध्ये भगवंतांना शोधतो आणि भगवंतांना बघतो. आपण 3ऱ्या अध्यायामध्ये बघताना सुरुवातीला की कशा प्रकारे भगवंतांना बघितलं जातं, कशा 2ऱ्या आणि 3ऱ्या अध्यायात दोन्हीमध्ये आपण याची सुरुवात करतानाच म्हटलंय की भगवंत म्हणजे कोण आहेत. मग आपली इंद्रिय इतकी सदोष आहेत की आपल्या इंद्रियांना, मग आपल्या डोळ्यांना आपल्या स्वतःच्या पापण्या दिसत नाही. जिथे अंधारामध्ये आपण आपल्या शरीराचे स्वतःचे हात पाय बघू शकत नाही, तिथे आपली इंद्रिय खूप सदोष आहेत. कुठेतरी त्याला लिमिटेशन्स आहेत, कुठेतरी मर्यादा आहेत. आणि या मर्यादांमुळे आपण भगवंताला सुद्धा प्रत्येकाच्या, जसं मी म्हटलं की त्या टप्प्यावरती, आणि मग या त्रैगुणांच्या प्रभावाखाली पूर्ण ही भौतिक प्रकृती आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येक जण आपल्या यांनी, मग ज्यांचा वेदांचा, शास्त्रांचा अभ्यास आहे, मग शेवटी साधू शास्त्र आणि याला प्रमाण ठेवून की वेदांमधील, शास्त्रामधनं, आणि ज्याप्रमाणे आपण की तिन्ही यांचा योग हा साधू, शास्त्र, वेद, या सगळ्यांचा बेस. मग याचं ज्ञान परिपूर्ण असल्याशिवाय, ते दिव्य ज्ञान घेतल्याशिवाय तुम्ही मग कुठल्याही, आपण म्हणतो ना की हवेमध्ये बाबा काहीतरी उच्चार केलेत आणि काहीतरी सांगितलंय, तर ते अज्ञानामध्ये आहेत. आणि या मायावादी युगामध्ये, या भौतिक युगामध्ये जसे आपण बघतो की प्रत्येक गोष्टीवर टीका करायला लोक अगदी टपलेली असतात. मग त्याचं ज्ञान आहे का हो? त्याचा पूर्णपणे अभ्यास केलेला आहे का? तर नाही. अभ्यासाशिवाय त्याच्यावरती कुठलंही विवेचन केलं जातं, निरूपण. मग तुम्ही तेवढी पात्रता आहे का? तेवढं तुमचा अभ्यास, मग हा
अभ्यास अत्यंत, की शास्त्र साधू गुरु गुरु शास्त्र आणि साधू, आणि त्याच्यासाठी आपण हे गुरुचं महत्व, की जसा उत्तम गुरु असणं, जसे अर्जुनाला भगवंत मिळालेले आहेत उत्तम गुरु, की ज्यांनी फक्त ऐकून घेतलं पहिल्या अध्यायामध्ये आणि नंतर त्यांनी उपदेशाला सुरुवात केली. आणि जरी त्याला अत्यंत संभ्रमित अर्जुन प्रत्येक वेळी झालाय, तरी त्याच्या प्रत्येक शंकांचं भगवंत निरसन करत गेलेले आहेत. असे हे उत्तम गुरुचं कशा आदर्श असावा, अशा प्रकारे आपले श्रीला प्रभुपाद जे भगवंतांमध्ये पूर्णपणे लीन झालेले आहेत. आणि म्हणूनच या 3 पायऱ्या कशा प्रकारे दिसतात, की ब्रह्म परमात्मा, परमात्मा आपल्या हृदयामध्ये स्थित आहे, जो हे आपण परमात्म्याचा अंश आहोत. आणि मग ज्याच्यावर पुढे टप्प्यामध्ये अगदी जेव्हा भगवंतांच्या भक्तीमध्ये लीन झालेला मनुष्य हा फक्त शुद्ध भक्त असतो, आणि मग त्याला भगवंतांचं हे मनमोहक असं श्याम सुंदर रूप दिसत असतं. अर्जुनाला भगवंतांनी या मनुष्य रूपामध्ये येऊनच, आणि मग मनुष्य रूपामध्ये येऊनच 5,500 वर्षांपूर्वी ही भगवद्गीता पूर्णपणे भगवंतांनी सांगितलेली आहे. असे हे भगवंतांचं ऐश्वर काय, हे ऐश्वर आपण पुढे जाऊन त्यांच्या मुखातूनही ऐकणार आहोत. परंतु सौंदर्य म्हणा, सामर्थ्य म्हणा, श्रीमंती, प्रसिद्धी, शक्तिशाली, इतके शक्तिशाली सगळ्या असुरांचा ज्यांनी नाश केलेला आहे, मग असे ज्ञानी आणि संन्यासी, अशा या भगवंतांचं पूर्ण वर्णन आणि ऐश्वर्य आहे भगवंतांचं. आणि मग हे आपण सगळे जे 9 कारणं बघितली विजयाची, 5 विलापाची कारणं, ह्याच काही स्लाइड्स आपल्याला फक्त याच्यावरती रिव्हिजन थोडीशी सांगतात. मग आपण कर्म संन्यास योग कसा बघितला, 5वा अध्याय, की ज्याच्यामध्ये कर्म केलं जातं, परंतु ते कृष्ण भावना भावित कर्म केलं जातं. जसं आपण निष्काम कर्म करतो, आणि निष्काम कर्मामध्ये जशी फळाची पूर्णपणे इच्छा त्यागली जाते, अशा या निष्काम कर्माला अकर्माकडे वाटचाल करत असतं. जसं आपण त्या नृगराजाची गोष्ट, मग हे कर्म मग ते अगदी अज्ञानात ज्ञानामध्ये कुठलीही कळत नकळत गोष्ट केलेली असताना सुद्धा त्याचे परिणाम कसे भोगायला लागतात, आणि मग पुढे जाऊन कसं या भक्तीच्या मार्गावरती आणि कर्माला कशा प्रकारे केलं पाहिजे. मग शुद्ध भक्त, की जे हरिदास ठाकूर ज्यांच्या संगतीमध्ये राहून एखादी वेश्या सुद्धा जिला आश्रय, जी गुरुचा आश्रय घेते आणि जी नामस्मरणाचा महिमा सुरू करते, आणि अशा या पवित्र मार्गावरती, अशा या आध्यात्मिक मार्गावरती येण्यासाठी त्या गुरुची, आणि म्हणूनच उत्तम गुरुची आणि उत्तम पूर्णपणे ज्ञान असलेल्या गुरुची आवश्यकता ही अत्यंत नितांत असते. आणि मग कशा प्रकारे आपण या भगवंतांचा, जशा आपण शांती सूत्र बघितलं, की अगदी जाता जाता शेवटच्या 5व्या अध्यायाच्या शेवटी, की भगवंत कसे सर्वोच्च नियंत्रक आहेत, भगवंत हे परमानंद आहेत, आणि भगवंत हे आपला प्रिय सखा आहेत, जे सच्चित आनंद, जे शाश्वत, की या शाश्वत आणि अशाश्वत जगाची सगळी निर्मिती करून पण ते स्वतः त्यापासून अकर्ता आहेत, आणि स्वतःपासून स्वतःवर त्यांच्यावर कुठलाही या त्रैगुणांचा प्रभाव नाहीये, ते कुठल्याही त्या त्रैगुणांनी प्रभावित होत नाहीत. आणि मग असे हे भगवंत. आणि मग पुढे जाऊन आपण या, की जसं आपण आज आज जो शिकणार आहोत, हा आत्मसंयम योग, ज्याला ध्यान योग म्हटलं जातं. असा हा ध्यान योग कधी केला जातो, जसं आपण तुमच्या ऐकण्यामध्ये आलं असेल, की सत्ययुगामध्ये सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कैलियुग, याच्यापैकी सत्ययुगामध्ये हे ध्यान केलं जायचं. मग हे ध्यान योग काय आहे, आणि हा ध्यान योग आपण पूर्णपणे आज जाणणार आहोत. मग योग आपल्याला माहितीये, पण ध्यान योगामध्ये कशा प्रकारे आत्मसंयम आणि आत्मसाक्षात्काराची भावना जोपासण्यासाठी कशा प्रकारे आत्मसंयम करणं हे उपयुक्त ठरतं, हे आपण आजच्या योगामध्ये बघणार आहोत. जो अष्टांग योग, जो सत्ययुगामध्ये लोक लाखो वर्ष जगायची, आणि इतकं हे वातावरणच इतकं पोषक आणि इतक्या प्रकारे हे पवित्र वातावरण असायचं, की लोक त्याच्यामध्ये ध्यानामध्ये अष्टांग योग जो आपण आज बघणार आहोत, अशा प्रकारे हा योग फक्त तेव्हा शक्य होता, कारण पवित्र असं वातावरण होतं लोकांवरती, त्यांचं नियंत्रण राखणं हे अत्यंत सोपं होतं, आणि अत्यंत त्या वातावरणामध्ये ते पोषक होतं. म्हणून या सत्ययुगामध्ये ते शक्य झालं. त्याच्यामध्ये म्हणजे तो यज्ञ होता, की ध्यान करणं हा सत्ययुगाचा यज्ञ होता. जसा त्रेतायुगाचा यज्ञ होता, की यज्ञ याग आहुती करणं आणि परमेश्वराला ते अर्पण करणं, यज्ञ अर्पण करणं. त्याच्यानंतर आपण द्वापार युगामध्ये, की पूजा अर्चना, भगवंताला मंदिरांमध्ये जाऊन पूजा करीन, की मूर्ती पूजा केली जायची, आणि त्यानुसार की कशा प्रकारे अगदी म्हणजे मन निराश झालं तरी त्या मूर्तीमध्ये बघून आणि त्या मूर्तीला नुसतं आपण म्हणतो ना निरीक्षण करून, आणि त्याच्यामध्ये आपलं मन पूर्णपणे रमवून
की मग त्याला अर्चना, मग आपण भगवंतांच्या भक्तीच्या 9 सेवा, की अगदी नवविध भक्तीच्या या सेवा बघितल्या, की ज्याच्यामध्ये मग हे अर्चनम येतं. अशा प्रकारचं हे आपण त्या द्वापार युगामध्ये बघितलं. आणि कलियुगामध्ये जिथे फक्त नामस्मरण, भगवंतांचा नामस्मरण, मग जो चैतन्य महाप्रभूंनी या 500 वर्षापूर्वी या पृथ्वी तलावरती या कलियुगामध्ये हा नामस्मरणाचा जप आणलेला आहे, की ज्याचा महिमा अगदी थोर, आणि हा महिमा दूर दूरवर पसरत आहे. आणि प्रत्यक्ष श्रीला प्रभुपादांनी अगदी भारतात नव्हे तर अख्ख्या परदेशामध्ये, की या इस्कॉनची निर्मिती करून या कृष्ण भावनेचा प्रसार या नामस्मरणाच्या माध्यमातून केलेले आहे. आणि म्हणून नामस्मरण हा कलियुगाचा एकच मंत्र आहे. हरेर नम, हरेर नम, हरेर नम केवलम, कलौ नास्ति, कलौ नास्ति, कलौ अन्यथा. कुठलंही आपण कलई नैव अन्यथा, की कुठलंही असूच शकत नाही. की आपण इतकं या मंत्रामध्ये, की नामस्मरण, की एव नास्ती म्हणजे कुठलाही इतर कुठलाही मार्ग नाही, इतर कुठलाही मार्ग नाही, इतर कुठलाही मार्ग नाही. हरे नमा, हरे हरे कृष्ण, ही जी हरे ही शक्ती आहे, की या शक्तीचे आपण प्रार्थना करतो, या शक्तीचं स्मरण करतो. आणि मग या नामस्मरणाद्वारे आपण या शक्तीला स्वतःमध्ये आत्मसात करून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि या आध्यात्मिक मार्गावर येण्यासाठी आपण याचा उपयोग करत असतो. आणि याचा हा यज्ञ हा एकमेव मार्ग आहे या आध्यात्मिक मार्गावर, आणि या कलियुगाचा यज्ञ आहे. आता या कलियुगामध्येच बघा, हे ज्ञानयोग, आता हा काही योग आहे का? तुम्ही अशी कितीतरी चित्र पुढे बघाल, की कशा प्रकारे हे स्वतःच्या शरीराला त्रास करून घेऊन किती भयंकर पद्धतीने, विकृत पद्धतीने, आणि कुठेतरी अशा वेगवेगळ्या पद्धतीने, आता बघा हे डोकं घातलेलं आहे याच्यामध्ये कितीही अगोचर अशी खूप अघोरी पद्धत आहे. आणि अशा या अघोरी पद्धती, या छल कपट, आणि या सगळ्या या जगामध्ये लोकांच्या मनाशी खेळलं जाऊन या पद्धतींद्वारा, बघा हा काय योग आहे का आता? की लोक बघतायत, पण अहो किती शरीराशी खेळलं जातं. मग योग, आपण जेव्हा योग म्हणतो तो भगवंतांशी जोडला जातो. हे शारीरिक कष्ट केले जातात. आणि हे आधीचे तर खूप अघोरी उपाय केले जातात, की ज्याच्यामुळे तुम्ही स्वतःच्या शरीराला, मनाला, सगळ्याला क्लेश देताय, जे भगवंतांनी कधीच सांगितलं नाही हो. आता हे योग काय आहे? म्हणूनच हा हे शारीरिक व्यायाम. आता ही लोक अगदी बियर पिऊन, की अरे तुम्ही नशा करून हे योग, कुठला योग साधताय? अशा प्रकारे हा कलियुगातला बकरी योग. अहो हा काय योग आहे? हे सगळी चित्र की किती भयंकर, किती याला विरुद्ध आहे. आणि कशा प्रकारे हे योग साधले जातात, की फक्त शारीरिक व्यायाम. मग हा शारीरिक व्यायाम करण्याला पण काही शास्त्रोक्त पद्धती आहेत, की आजकाल हे थोतांड माजलेले आहेत, की सगळं, की वजन कमी करायचं, शरीराला सुडौल ठेवायचं, त्या नावाखाली लोकांना वाटेल तसं लुबाडलं जात आहे. आणि वाटेल त्या दृष्टीने मग ती खरंच ती पद्धत आहे का, खरंच तो अभ्यास आहे का, हे पडताळून पाहणं खूप गरजेचं आहे. नाहीतर हे किती कॉन्ट्राव्हर्शियल आहे, किती ह्या गोष्टीला, की जिथं योग म्हटलं जातं, की जिथे तुम्ही स्वतःची शारीरिक, मानसिक क्षमता वाढवताय, आणि त्या सामर्थ्यतेला वाढवण्यासाठी तुम्हाला त्या योगाचा आधार घ्यायचा आहे. मग तो योग कशा प्रकारचा हवा? मग खूप वेगवेगळे, की गर्भसंस्कार करण्यासाठी मग शारीरिक सुडौलता, अगदी स्लिम अँड ट्रिम राहायला पाहिजे. आणि कशा प्रकारे तुम्ही हा व्यायाम करून स्वतःचं शरीर अगदी, मग त्या शरीराला त्रास का होईना, पण तसं नाही हो. मग ती शरीराची ती शारीरिक शक्ती आणि मानसिक शक्ती ही व्यवस्थित सांभाळणं हे अत्यंत गरजेचं आहे. नुसतं ही पुस्तकं वाचून आणि नुसतं तर हा योग नाही. हे ध्यान योग, हा ध्यान योग फक्त कलियुगामध्ये अशा प्रकारे केला जातो. मग ते खरोखर आहे का? तर नाही. पुढे जाऊन आपण म्हणतोय, की हा अष्टांग योग. मग हा अष्टांग योग म्हणजे काय? तर आपण या ध्यान योगाला मग अष्ट अंग योग याच्यामध्ये सगळं आलंय, की ध्यान म्हणजे काय? तर मेडिटेशन. मग कशा प्रकारे हे ध्यान केलं जातं? तर 8 अंगांचं मिलन. आणि कशा प्रकारे ह्या कुठल्या टप्प्याने ध्यान. मग ध्यान म्हणजे समाधी, की परमेश्वराच्या विचारांमध्ये आणि परमेश्वरामध्ये स्वतःला लीन करणं. मग हा अष्टांग योग. मग अष्टांग योगामध्ये काय काय दिलंय? तर यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. अशा प्रकारे हे टप्पे आहेत. आणि मग प्रत्येक टप्प्यामध्ये प्रत्येक गोष्टीला ते महत्व आहे. प्रत्येक गोष्टीवर तुम्ही काय करता आहात, आणि कुठल्या प्रकारचं स्वतःच्या शरीराला आणि मनाला कशा प्रकारे तुम्ही डिसिप्लिन, कशा प्रकारे तुम्ही व्यवस्थितपणे मार्गदर्शन करून एक प्रकारची शिस्त आणताय त्या मनामध्ये. आणि त्या शरीराला एक प्रकारची, की त्या योगामध्ये त्या शरीराला एक प्रकारची शिस्त दिली जाते.
तुम्हाला दिसतंय का माताजी? हो अरे हो दिसतंय तुम्हाला ते? हो हो तुम्ही वाचू शकाल? सॉरी. ओके. हा वाचते हा. मी थोडं झूम करू का? यमा त्याने निर्जन स्थळी. ओके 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 सॉरी सॉरी. थांबा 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 आज थांबा हा. नाही मी थोडं ते आता ठीक. हा, दिसत. यमा त्याने निर्जन स्थळी एकांतवास करावा व दक्षतेने मनावर नियंत्रण ठेवावे. नियम 6.17 आहार, निद्रा, कार्य व मनोरंजन हे संयमित राखण्याची सवय करावी. आसन 6.11-14 जमिनीवर कुशगवतावर हरिणाच्या चर्माचे आच्छादन करावे. ही बसायची जागा अति उंच व अति खोल नसावी व ती पवित्र असावी. त्याने त्याचे शरीर, मान व डोके एका सरळ रेषेत ठेवावे व स्वतःच्या नासिकाग्रावर लक्ष केंद्रित करावे. याप्रमाणे शांत संयमित मनाने भिंतीचा लवलेशही नसताना, मैथुनापासून पूर्णतः मुक्त असताना त्याने माझे चिंतन करावे. प्राणायाम 5.29 प्रयत्नपूर्वक उच्छवासाचे श्वासात व श्वासाचे उच्छवासात अवरोधन करून अथाह तंद्री लावावी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. तर असे हे आपण टप्प्याटप्प्याने अष्टांग योग म्हणजे अष्टांग या प्रकृतीने या प्रक्रियांनी आपण कशा प्रकारे योग साधतो आणि कशा प्रकारे मग त्या समाधी या शेवटच्या टप्प्यावर जातो. मग याचे यम, नियम, प्रत्याहार, यम, नियम, आसन आणि प्रत्याहार हे प्राणायाम हे इथे आपण बघितलंय. मग ते यम म्हणजे काय, तर त्याने की प्रत्येकाला मग त्याच्यासाठी तुम्ही जर कलकलाटामध्ये आणि जर अगदी सगळीकडे गर्दी आहे आणि कुठेतरी एका पण अशा वेळेला तुम्हाला जो एकांतवास जेव्हा तुम्हाला तो केंद्रित करायचं असतं, लक्ष केंद्रित करायचं असतं, मग तिथे कुठेतरी जर शक्य असेल तर तुम्ही एकांतवास करावा, दक्षतेने मनावर नियंत्रण. कारण मग ते नियंत्रण मिळवणं अशा कलकलाटाच्या जागी, गर्दीच्या जागी हे अत्यंत कठीण होईल आणि मग ते मनाला करणं खूप कठीण आहे. यासाठी तुम्ही त्या निर्जन स्थळी जावे. मग नियम काय काय करावे, तर आहार, निद्रा, कार्य, मनोरंजन हे संयमीन. मग कुठेतरी पुन्हा इंद्रियांना, कारण तुम्ही तुमच्या कर्मेंद्रियांना, ज्ञानेंद्रियांना या सगळ्यांना गुंतवून तुम्ही त्या योगाला साधणार आहात. मग त्या प्रकारे स्वतःला कम्फर्ट झोनच्या बाहेर आणा, की कम्फर्ट झोन मधनं बाहेर आणून तुम्ही त्या नियमांचं मगच पालन करू शकता. की मला बसायला अगदी मऊ छानच असलं पाहिजे, मग माझे ठीक आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारे तुमच्या अवयवांना त्रास होईल असं नाही, परंतु मग त्याचे काही नियम, की मग त्या जमिनीवर, मग पूर्वी जेव्हा की जमिनीवर कृश गवतावरती बसून हरणाच्या चर्माचं आच्छादन, की त्या घालण्याला सुद्धा की कधी कधी की प्राणी मात्रांना त्याप्रमाणे कळावं किंवा कशा प्रकारे त्या आसनाचं महत्व होतं, की तुम्ही गवताच्या जागी बसावं, की त्या सुंदर अशा जागी, पवित्र जागी, आणि मग स्वतःला तुम्ही त्या आसनावर, मग कुठेतरी खुर्चीवर, आजकाल आपण कुठे हो, प्रत्येकाला जेव्हा काही ना काहीतरी व्याधी जडलेल्या आहेत, मग हे सगळं पाळणं खूप कठीण होतं. आणि मग ही बसायची जागा अति उंच किंवा खोलही नसावी, कारण कुठेतरी ती प्रमाणबद्ध असावी, ती पवित्र असावी. त्याचे शरीर, मान, डोके एका सरळ रेषेत ठेवावे आणि नासिकाग्रांवर लक्ष केंद्रित करावे. याप्रमाणे शांत संयमित मनाने भिंतीचा लवलेशही नसताना, म्हणजे कुठलाही आधार नसताना, त्याने स्वतःला मैथुना की स्वतःला त्या गोष्टींपासून दूर ठेवून आपण पूर्णपणे मनातून अगदी व्यवस्थितपणे पवित्र शुद्ध विचारांनी असताना, अशुद्ध विचारांपासून दूर असताना आपण स्वतःला पूर्णपणे त्याच्या भगवंतांच्या चिंतनामध्ये गुंतवावं आणि मग माझे चिंतन करावे. मग प्राणायाम काय आहे, प्राणाचा आयाम भगवंत सांगतायत की या अष्टांग योगाद्वारे काय, तर तुम्ही तुमच्या शारीरिक, मानसिक, मग त्यासाठी तुमचा श्वासोश्वास हा तितकाच महत्वाचा आहे. कितीतरी श्वास आपल्याला मिळालेले असतात या आयुष्यामध्ये, मग ते श्वास वाढवायचे किती, का ते कमी होऊ द्यायचे आणि का कितके ठेवायचे, हे आपल्या हातात आहे. आणि त्याच्यासाठी त्या प्राणाला दिला जाणारा आयाम हा प्राणायाम, मग तो कशा प्रकारे केला जातो, तर प्रयत्नपूर्वक उच्छ्वासाचे श्वासात आणि श्वासाचे उच्छ्वासात, म्हणजे आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्राणायाम शिकतो. आणि मग ते प्राणायाम कसे, तर अनुलोम विलोम असतात. जेवढे मला माहिती आहे की भ्रामरी प्राणायाम, मग त्याच्यामध्ये तुम्ही आवाज करता, आवाज करून तुम्ही प्राणाचा आवाज की श्वासोश्वास घेताना आवाजयुक्त, घर्षणयुक्त प्राणायाम केलं जातं. त्याच्यानंतर अनुलोम आणि विलोम हा एक या ज्या प्रक्रिया आहेत की ज्याच्यामध्ये पूरक रेचक, म्हणजे पूरक म्हणजे काय,
की श्वास आत घेणं, रेचक म्हणजे श्वास सोडणं, आणि कुंभक म्हणजे श्वासाला नियंत्रण, श्वास धरून ठेवणं. या ज्या प्रक्रिया, या श्वासाचे प्रकार आहेत आणि या प्रक्रियांद्वारे आपण या प्राणायामाला करू शकतो. श्वास उच्छ्वासाला स्वतःला कंट्रोल करू शकतो आणि त्या प्रकारे नियंत्रण ठेवून मग त्या श्वासाला, मग ती तंद्री किंवा मग ते ध्यान लावावं. की जेव्हा तुम्ही त्या श्वासाला शुद्ध करता, जेव्हा तुम्ही त्या श्वासाला शुद्ध करता, की तुमची सूर्य नाडी आणि चंद्र नाडी, मग तुमची उजवी ही सूर्य नाडी असते, डावी ही चंद्र नाडी असते, आणि या सूर्य आणि चंद्र नाडीला समसमान आणि मग व्यवस्थितपणे बॅलन्स करून समानता राखून, म्हणून या श्वास आणि उच्छ्वासाला मग तुम्ही 5 वेळा करा, 7 वेळा करा, म्हणजे श्वसन शुद्धी झाल्यावर मग तुम्ही त्या ध्यानाला सुरुवात करा, की तुमच्या श्वासांनी पूर्णपणे शुद्धता मिळवलेली आहे, आणि मग डाव्या उजव्याने तुम्ही पूर्णपणे त्याचा समतोल राखून तुम्ही त्या ध्यानासाठी पुढे जा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रत्याहार भौतिक जगापासून विमुक्त, धारणा मानसिक क्रियाकलाप अनुशासित करून भौतिक इच्छांपासून पूर्णपणे मुक्त होऊन तो दैवी शक्तीत लीन होतो, त्याला योगी म्हणतात. ध्यान ज्याप्रमाणे हवा नसलेल्या जागी लावलेल्या दिव्याची वात फरफटत नाही, त्याप्रमाणे ज्याचा मनावर संयम आहे तो सातत्याने दैवी स्वरूपाचे चिंतन करतो. समाधी मोठ्यात मोठ्या संकटात असताना देखील तो शांत असतो, ही खरोखरच भौतिक जगातील संकटापासून मुक्ती आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. तर असा हा प्रत्याहार, मग जसं आपण यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. तर हा प्रत्याहार म्हणजे काय, की स्वतःला भौतिक जगापासून विमुक्त ठेवावं. मग प्रत्याहाराने मग त्याच्यामध्ये त्याचे काही शास्त्र आहेत. मग आपण हे जे दिव्य ज्ञान घेऊन पुढे चाललो आहोत, की या इंद्रियांपासून, की या आसक्तीपासून, जसं आपण कर्मामध्ये शिकलो, मग ती आसक्ती कुठेतरी भौतिक जगापासून विमुक्त झाल्याशिवाय त्या आसक्तींना, त्या इच्छांना त्याग होणार नाही. आणि म्हणूनच त्या इच्छांचा त्याग, त्या इच्छांपासून विमुक्त होऊन त्या प्रत्याहाराने पुढे जायचंय आणि मग धारणा साधायची. तर धारणा कशी, मानसिक क्रियाकलाप अनुशासित करून भौतिक इच्छांपासून पूर्णपणे मुक्त होऊन तो दैवी शक्तीत लीन होतो, त्याला योगी म्हणतात. म्हणून ज्याला योगी, एखादा योगी होण्यासाठी तो संन्यासी असणं गरजेचं आहे. त्याच्या मनावरती, त्याच्या इंद्रियांवरती त्याचा नियंत्रण असणं महत्वाचं आहे. आणि म्हणूनच आपण गेल्या अध्यायामध्ये बघितलं होतं की कशा प्रकारे फलगू वैराग्य आणि युक्त वैराग्य. मग जेव्हा कोणीही योगी किंवा कोणीही आपण बघतो की ऋषी ज्यांनी स्वतःला त्या मार्गावर आणलंय, परंतु कुठेतरी मला आध्यात्मिक मार्गावर जायचंय आणि मला या गोष्टींचा त्याग केला पाहिजे आणि म्हणून मी ते करतो आहे, याच्यामध्ये कुठेतरी पुन्हा भौतिक बंधनांमध्ये अडकायची भीती असते, धोका असतो, आणि ती व्यक्ती पुन्हा आपले विचार बदलून पुन्हा या भौतिक मायेच्या जगामध्ये येऊ शकते. इतरांच्या इम्पॅक्ट, इतरांच्या प्रभुत्वाखाली किंवा इतरांच्या विचारांच्या अधीनतेने ही व्यक्ती पुन्हा या भौतिक जगामध्ये येणं खूप शक्यता असते. आणि म्हणूनच कशासाठी, तर ते कृष्ण भावनेमध्ये, जेव्हा नुसता फळांचा त्याग करून, नुसता इच्छांचा त्याग करून नाही, तर ते कर्म करा, पण कुठल्या भावनेने करा, की कृष्ण भावना भावित होऊन ते कर्म करा, तरच भगवंतांचा साक्षात्कार, आत्मसाक्षात्काराची ती भावना उपजणं हे शक्य होईल. आणि म्हणूनच प्रत्येक कर्म हे भगवंताला अर्पण करा, आणि तरच भगवंतांचा साक्षात्कार होईल. ह्या दिव्य ज्ञानातून आणि त्या ज्ञानाच्या धारणेच्या आपण ज्ञानातून हेच बघतो आहोत की योगी हा पहिल्यांदी एक उत्तम संन्यासी असला पाहिजे. आणि म्हणून त्याचं फलगू हे नको वैराग्य, तर युक्त वैराग्य, जे त्याचं वैराग्य, जे त्यांनी संन्यास घेतलेला आहे, जो त्यांनी मनावर नियंत्रण मिळवतोय, ते फक्त मला आध्यात्मिक मार्गावर जायला मिळावं आणि मला असं करायला मिळावं म्हणून नाही, तर तुम्ही त्या फळांचा त्याग तर केलेला आहे, फळांची इच्छाही मनात धरलेली नाहीये, परंतु कुठेतरी जे कर्म करतायत ते सुद्धा स्वतःसाठी न करता ते कृष्ण भावनेमध्ये करतायत, आणि ते कृष्णार्पणमस्तु, ते कृष्णाला अर्पण केलेलं आहे. आणि म्हणूनच अशा या वैराग्याला युक्त वैराग्य असं म्हटलं जातं.
आणि म्हणून पदगू ही एक नदी आहे की जिचा फक्त आपल्याला समोरून असा त्याचा सुपरफिशियल भाग, पण खाली जेव्हा खणलं की त्याचा तळ आणि मग त्याच्यामध्ये पाणी आणि मग ती नदी दिसते. अशा प्रकारे फलगू वैराग्य सांगण्याचा उद्देश काय, की हे फक्त दाखवण्यासाठी करू नका. जसं आपण त्या साधूचं बघितलं की फक्त शो बॉटल स्पिरिच्युअलिझम, हे भगवान ही प्रभुपादांची खूप आवडते शब्द आहेत हे, की फक्त दाखवण्यासाठी न करता ते दिव्य ज्ञान आणि मग त्या गुरुची आणि त्या योग्य गुरुची, जेव्हा तुम्हाला योग्य गुरुकडून हे दिव्य ज्ञान मिळेल तेव्हाच तुम्हाला त्याची प्रचिती येईल. आणि म्हणूनच त्यासाठी जे शांती सूत्रातनं सांगितलंय की भगवंतांना, आणि यांनी जो भगवंत की प्रभुपादांना जी प्रचिती आलेली आहे, की मग अशांना जो दृष्टांत झालेला असतो त्यांच्याकडून त्याचं ज्ञान घेतलं जातं, की जे या मार्गावरती नेऊन नक्कीच तुम्हालाही त्याचं दर्शन घडवतील, की ज्यांना याचा पूर्णपणे प्रचिती आलेली असते, पूर्णपणे त्यांनी याचा अनुभव घेतलेला असतो. असे हे संन्यासी, असे हे योगी, हे संन्यासी पहिल्यांदीहून मग योगी, आणि मग त्या या भावना निर्माण होतात. आणि म्हणूनच समाधी, समाधी ही अगदी शेवटचा टप्पा, की ज्याच्यामध्ये ध्यान, ज्याप्रमाणे हवा नसलेल्या जागी दिव्याची वात फडफडत असते, त्याप्रमाणे ज्यांच्या मनावर संयम आहे तो सातत्याने दैवी स्वरूपाचे चिंतन करतो. म्हणजे ज्यांच्या मनामध्ये पूर्णपणे ती दिव्य भावना, की कारणांचे कारण परम कारण भगवंत आहेत, आणि कुठल्याही प्रकारे म्हणून तिथे कुठेतरी मनाची घालमेल नसते, कारण मन पूर्ण दृढ झालेलं असतं, मन त्या दृढ श्रद्धेमध्ये असतं, कुठल्याही प्रकारची दिव्याची फडफड तशी घालमेल नसते मनामध्ये, आणि मनावर संयम असतो, की ज्यामुळे सातत्याने दैवी स्वरूपाचं चिंतन करू शकतो मनुष्य. कारण चिंतनामध्ये केव्हा जाऊ शकतो, जेव्हा मनातील विचारांना नियंत्रण करू शकतो. आणि म्हणूनच अशा टप्प्याने जाऊन त्या समाधीयुक्त भावनेमध्ये मोठ्यात मोठ्या संकटात असताना देखील तो शांत असतो, ही खरोखरच भौतिक जगातील संकटांपासून मुक्ती आहे. की इतकी समाधी अवस्था, इतकी शांत, इतकं स्वतःला बॅलन्स्ड आणि नियंत्रित ठेवून, की स्वतःवर इतका कंट्रोल आणून, की हा अत्यंत कौतुकास्पद आहे. आणि तरी देखील त्यांनी कुठलीही मोठी मोठी संकट असताना त्याच्या डोळ्यासमोर त्यांनी भक्तांना तारून नेण्याचा आणि या सगळ्यातून शांतपणे एक वावर करण्याचा. आणि म्हणूनच हे शांती सूत्र, की भगवंत सर्वोच्च नियंत्रक आहेत, परमानंद आहेत, आणि भगवंतच आपला प्रिय सखा आहे. अशा प्रकारे या शांती सूत्रातून मग हा मार्ग ध्यान मार्गाकडे जाऊन आपल्याला या ध्यान मार्गांवरती कशा प्रकारे स्वतःला समाधीच्या टप्प्यापर्यंत पोहोचवता येईल, आणि मग हे किती कठीण आहे आणि कशा प्रकारे हे शक्य आहे, ती आपल्याला ह्या योग करण्याची इच्छा आहे का? तर हो, आपण नक्कीच हा योग, आपण अष्टांग योग करण्याची, कारण काय आहे त्या अष्टांग योगाचे फायदे, की मन शरीर तर स्वस्थ होतो, तुमच्या विचारांमधली प्रगल्भता, आणि कशा प्रकारे तुम्ही स्वतःला नियंत्रण करून स्वतःला एक सांधून आणि स्वतःमध्ये त्या विचारांच्या मनातली विचारांची जे चांगले विचार जोपासले पाहिजेत ते अत्यंत महत्वाचे आहे. मग असा हा अर्जुन आपल्याला जो चित्रामध्ये दिसतोय, हा अर्जुन किती काही कमी सामर्थ्यवान आहे का? कारण त्याची दृष्टी, त्याचे ज्यांनी फोकस करून, की ज्यांनी द्रौपदीला जिंकलं होतं स्वयंवरामध्ये, असा हा अर्जुन, की जो नरनारायणामधला नारायण आहे, सामर्थ्य आहे त्याच्याकडे, कुठलं सामर्थ्य नाहीये, तो प्रत्यक्ष कुंती माता आणि इंद्र यांचा पुत्र आहे, पुत्र आहे, असा हा सामर्थ्यवान पुत्र आहे. परंतु आता त्याच्या जीवाची घालमेल होणं आणि त्याला कुठल्याही प्रकारचं काही न सुचणं आणि कशा प्रकारे त्यांनी केंद्रित केलं पाहिजे हे तो भगवंतांकडून जाणून घेतोय. आणि म्हणूनच भगवंतांना तो सांगतोय, की वाऱ्याने सुद्धा, की हे जे आहे हे अतिशय मन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कृष्णा, मन अतिशय चंचल, वेगवान, हट्टी व बलवान असून त्याला संयमित ठेवणे म्हणजे वायूवर नियंत्रण ठेवण्यापेक्षा अधिक कठीण वाटते. हरे कृष्ण माताजी. म्हणजे एक वेळ मनाला, हरे कृष्ण, एक वेळ मनाला कंट्रोल करता येईल, वाऱ्याला कंट्रोल केला जाईल, की धावता एवढा वारा आहे त्याला तर खूप कठीण आहे. परंतु अर्जुन म्हणतोय, की तेही मी शक्य करून दाखवीन, पण मनाला मी कंट्रोल करू शकत नाही, जे असंख्य असंख्य इतकं चंचल मन आहे, आणि ज्याच्यावरती नियंत्रण ठेवणं ही किती किती एक अत्यंत महत्वाची आणि अत्यंत कठीण, तितकीच इम्पॉसिबल नाहीये, अशक्य काहीच नाहीये. तुम्ही करू सगळं शकता, तुम्ही सगळ्या गोष्टी तुमच्या मॅनेज, म्हणून मी त्या दिवशीच म्हटलं, की
नामनिष्ठ प्रभूंनी विचारलं होतं की तुम्हाला वेळ नाहीये, वेळ नाहीये ही गोष्ट नाही, तुम्ही दिवसामध्ये किती वेळ तुमचा मोबाईल आणि नको नको त्या गोष्टीमध्ये घालवताय. जेव्हा तुम्ही 24 तासाची पूर्ण आखणी कराल आणि आढावा घ्याल तेव्हा तुम्हाला कळेल, अरे हे आपण किती फालतू गोष्टीमध्ये वेळ घालवतोय. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी अर्जुनाला हा प्रश्न पडलाय की हा मनाला मी कसं कंट्रोल करू की ज्याच्यामध्ये अतिशय म्हणजे मन चंचल, वेगवान आणि हट्टी, की इतकं हे वेगवान की आत्ता मन इथे आहे तर दुसऱ्या वेळेला कुठेतरी न्यूयॉर्कला गेलंय, कुठेतरी अमेरिकेला गेलंय. हे अत्यंत चंचल असं मन आहे आणि या मनाला की मी वाऱ्याला वेग आणू शकतो, पण या मनाचे लगाम आणि म्हणूनच या मनाचे लगाम, या मनाने या इंद्रियांचे लगाम हातात ठेवले आणि बुद्धी या मनाला कशा प्रकारे कंट्रोल करते आणि कशा प्रकारे यांना आध्यात्मिक मार्गावर घालून या चंचल मनाला कशा प्रकारे कंट्रोलमध्ये ठेवायचंय, कशा प्रकारे नियंत्रण करायचंय. आणि म्हणून अर्जुन कृष्णाला हे बघून हे विचारत आहेत की कशा प्रकारे यांना केलं पाहिजे. आणि म्हणूनच हे वाऱ्यापेक्षा सुद्धा कठीण आहे मनाला सावरणं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कृपाळू ईश्वर म्हणाले, हे बलवान बाहू कुंतीपुत्र, चंचल मनावर नियंत्रण ठेवणे हे निश्चितच अत्यंत कठीण आहे, पण ते सातत्याने प्रयत्न करून व विरक्तीद्वारे शक्य आहे. ज्याचे मन अनियंत्रित आहे त्याच्यासाठी स्वरूप सिद्धी कठीण आहे, तथापि ज्याचे मन नियंत्रित आहे व जो योग्य साधनांनी प्रयत्न करेल त्याला यश नक्कीच प्राप्त होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कृपाळू ईश्वर म्हणतायत अर्जुनाच्या या प्रश्नावरती, हे बलवान बाहू कुंतीपुत्रा, चंचल मनावर कंट्रोल करणं की नियंत्रण करणं निश्चितच खूप कठीण आहे, पण अशक्य नाही. निश्चितच ते कठीण आहे, त्याला वेळ लागणार आहे आणि ते अत्यंत कठीण आहे, पण ते सातत्याने प्रयत्न करून व विरक्तीद्वारे. मग ते प्रयत्न, मग इच्छा आहे तिथे मार्ग आहे, पण माझा त्या इच्छेतून नियंत्रणच होत नाहीये. मला त्या इच्छेतून त्यागच नाही करायचंय. मला हेही हवंय, मला तेही हवंय, मला ते पण मिळालं तर चालेल, हे पण मिळालं तर चालेल, कारण ते कुठेतरी समाधानच होत नाहीये. कुठेतरी मनाला ते नियंत्रण मिळवता येत नाहीये, कारण सातत्याने प्रयोग करून विरक्तीद्वारे ते शक्य होणार आहे. आणि मग ती विरक्ती कशा प्रकारे, कारण की त्या इंद्रियांच्या त्या इच्छांचा त्याग करायला पाहिजे, मगच कुठेतरी विरक्ती होण्यासाठी. ज्यांचं मन अनियंत्रित आहे त्यांच्यासाठी ही स्वरूप सिद्धी म्हणजे जे अत्यंत चंचल मनाचे आहेत की आत्ता एका सेकंदात, हे प्रत्येकच माणूस असतं, हे खूप नॉर्मल आहे अनियंत्रित असणं मन. परंतु का की कुठेतरी विरक्तीने, कुठेतरी प्रयत्नांनी जेव्हा मनुष्य करतो तर ते महत्वाचं आहे. तथापि ज्याचे मन नियंत्रित आहे तो योग्य साधनांनी प्रयत्न करेल त्याला यश नक्कीच प्राप्त होईल. की जो अत्यंत, तथापि ज्याने मन ह्या सगळ्या गोष्टीतून जर ठरवलं तर कोणीही करू शकतं. ज्यांचं मन हे नियंत्रित ठेवलंय, मन हे पूर्णपणे बुद्धीच्या कंट्रोल खाली ठेवलं आहे, तर योग्य साधनांनी त्याला प्रयत्न केला, योग्य साधन मार्ग वापरून त्याला प्रयत्न केला, हे निश्चित साध्य होणार आहे. मग हा मन तुम्हाला कशा प्रकारे दिसतो हो, आणि मन हा तुम्हाला चांगलं सांगतोय का वाईट सांगतोय, हे कशा प्रकारे तुम्ही जाणू शकाल. बघा या माणसाचं चित्र, की मन शत्रू आहे का मित्र. मग मनाला काय जाणून घ्यायचंय की मन हा शत्रू पण होऊ शकतो आणि मित्र पण होऊ शकतो. तर दोन्हीला क्वेश्चन मार्क आहे. कारण जर तुम्ही ते क्वेश्चन मार्क, जर तुम्ही ते मनाला की कशा प्रकारे आपण त्या मनाचा शत्रुत्व घालवायचंय आणि त्याच्यासाठी मित्रत्व साधायची आहे त्याच्यासाठी, तर कशा प्रकारे ती सिद्ध आहे आणि कशा प्रकारे शक्य आहे की ज्यांनी मग इंद्रियांना नियंत्रण, मनावर नियंत्रण करून मनाला एक प्रकारचं मित्रत्व प्राप्त केलं पाहिजे. वाईट विचारांनी आणि शत्रुत्व, की जसं मन जर वाईटच विचारांनी आणि चुकीच्याच मार्गावर जाईल, ज्याचं अधःपतन होईल, ते मन स्वतःला त्याला शत्रुत्वानेच वागवेल. मग असं मन त्याच्यामध्ये साख्यत्व आणि मित्रत्व दाखवणं खूप कठीण आहे. आणि म्हणूनच ज्याने, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याने आपल्याला मनाला जिंकले आहे त्याचे मन त्याचा उत्तम मित्र आहे, पण ज्याला असे करता आले नाही त्याचे मन त्याचा सर्वात मोठा शत्रू आहे. हरे कृष्ण माताजी. असं हे मन किती चंचल मन आहे बघा. मन चिंती ते वैरी ना चिंती.
की मन आपल्याबद्दलच, मग आपण स्वतःबद्दल सुद्धा मनाबद्दल किती आपण वाईट विचार करत असतो, की किती आपण, मग त्याच्यामागे भावना कुठल्याही उद्दिष्ट असू दे, पण ते मन किती वाईट विचार करू शकतं, कारण कुठेतरी त्याला कंट्रोलच नाही करत आहे. ते चाललंय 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 भरकटत आहो, त्याला पकडा, त्याला धरा. मग आपल्या मनाला ज्यांनी जिंकलं आहे, ज्या मनावर ज्यांनी नियंत्रण मिळवलेलं आहे, तो मनाचा उत्तम मित्र आहे. पण ज्याला असं करता आलं नाही त्याने त्याचं शत्रुत्व स्वीकारलंय, आणि मग मनाचं शत्रुत्व स्वीकारल्यावर कुठेतरी ती गोष्ट, इच्छा मार्ग, मग ते कुठेतरी फक्त अधःपतनाला जात आहे, आणि कुठेतरी फक्त त्या इच्छा हव्या आहेत, मग कुठेतरी त्याचं कंट्रोल, नियंत्रण न करता त्या मनाला कुठेतरी भरकटलं जात आहे हो. आणि मग असं हे भरकटणारं मन कुठल्याही दिशेला जाऊ शकतं, कारण त्याच्यावरचा नियंत्रण, त्याच्यावरचा ताबा सुटतो. जसं आपण म्हणतो, टीव्ही बघताना आपण समोर रिमोट आपल्या हातात आहे हो. आपण त्या रिमोटच्या हातात नाहीये, आपल्या हातात आहे तो रिमोट. तुम्ही म्हटलं तर टीव्ही बंद करू शकाल. तो रिमोट म्हणत नाहीये तुम्ही मला बंद करू नका टीव्हीला. कारण तुमच्या हातात ते रिमोट आहे, तुमच्या हातात ते नियंत्रण आहे. भगवंतानी सांगितलंय तुमच्या हातात कोर्ट बॉल, तुमच्या हात कोर्टमध्ये आहे, की तुम्हाला काय करायचंय. तुम्हाला ते दिव्य ज्ञान घेऊन, तुम्हाला ती विरक्ती, तुम्हाला त्या कृष्ण भावित भावनेने त्या मनावरती कंट्रोल करायचा आहे की नाही, हे तुम्ही ठरवायचंय. का मग तसंच भरकटत जायचंय, त्याच दिशेने जायचंय, हे तुमच्या हातात आहे. मग तुम्हाला मनाला मित्र बनवायचंय का तुम्हाला शत्रू बनवायचंय, हे पूर्णपणे तुम्हाला ठरवायचं आहे. आणि म्हणूनच या मनाला मित्रत्व स्वीकारण्यासाठी, या मनाचं मित्रत्व स्वीकारण्यासाठी, या मनाला मित्र बनवण्यासाठी त्याला उत्तम मार्गावरती, त्याला त्या आध्यात्मिक मार्गावरती, मग कर्माची भावना कशी असावी आणि कशा प्रकारे त्या फळाचा त्याग करायचा आहे, अशा प्रकारे त्या मनाला त्या साच्यातून घडवायचं आहे. असं हे अत्यंत मन, हे खूप अत्यंत, आपण म्हणतो ना की इतकंच खूप नाजूक असतं, परंतु त्याला कशा प्रकारे स्ट्रॉंग करायचंय, कशा प्रकारे हाताळायचंय, हे आपल्या हातात असतं. कारण आपण त्याला घडवू शकतो, आपण ठरवलं तर ते करू शकतो. आणि म्हणूनच पुढे जाऊन आपण कशा प्रकारे, मग थोड्या कारणाने सुद्धा काही गोष्टी घडल्या नाहीत आणि पुढे जाऊन ती व्यक्ती पुन्हा त्या भौतिक मार्गावरती आली, तरी त्याचे फायदे काय असू शकतात हे आपण बघणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ज्याला योग साधनेत यश प्राप्त झाले नाही त्याची गती काय होते? अनेक वर्ष पवित्र जीवांच्या ग्रहावर आनंदात व्यतीत केल्यावर त्यांचा जन्म नीतिमान कुटुंबात किंवा श्रीमंत घराण्यात होतो. तो भक्तिभावी व ज्ञानी कुटुंबात जन्म घेतो. असा जन्म निश्चितच अत्यंत दुर्मिळ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाला प्रश्न पडला की मग अशा योग साधनेमध्ये, जसं आपण म्हटलं की जसं ते फलगू वैराग्य होतं, आणि जसं ते संन्यासत्व पूर्णपणे स्वीकारलं जात नाही, आणि कुठेतरी ते डळमळीत राहतं, आणि कुठेतरी मग ज्याचा धोका असतो की पुन्हा ते भौतिक मार्गावर येतं, परंतु कुठेतरी त्या मार्गाला अनेक वर्ष पवित्र जीवांच्या ग्रहांवर कधी ही व्यक्ती, जरी त्या व्यक्तीने पूर्णपणे स्वतःला त्या समाधीच्या भावनेपर्यंत आणलं नसेल, तरी तो प्रयत्न जरी केला, त्या प्रयत्नांच्या मार्गावर जरी आलं, तरी मग त्या व्यक्तीला तो फायदा होऊ शकतो. या व्यक्तीला पूर्णपणे ते नुकसान नाही होत. जसं आपण कर्माचं बघितलं की चांगलं कर्म माणसाला कुठे नेतोय, आणि मग आपण या चांगल्या कर्माच्या, जशा की चांगलं कर्म केल्याने, चांगल्या कर्म करणाऱ्यांच्या संगतीत राहिल्याने कशा प्रकारे आपण त्या मार्गावरती येऊ शकतो, तसंच जर पूर्ण योगित्व जरी स्वीकारलं नाही, योग साधनेत पूर्ण यश जरी मिळालं नाही, तरी त्या मार्गावरती असण्याचा जो प्रयत्न केला गेलाय त्यालाही निश्चित यश आहे. आणि म्हणून त्याचा फायदा काय होईल, तर अनेक वर्षे पवित्र जीवांच्या ग्रहांवर आनंदात व्यतीत केल्यावर त्याचा जन्म नीतिमान, मग या भौतिक जगामध्ये, किंवा या पवित्र जीवांच्या ग्रहांवर, या भौतिक जगामध्ये जरी सगळं सुख, सगळी उपभोगली, आणि जरी या योगित्वाला पूर्णपणे स्वीकार नाही, यश प्राप्त नाही केलं, तरी अशांचा जन्म हा एखाद्या श्रीमंत घराण्यात होऊ शकतो, की अशांचा जन्म एखाद्या ज्ञानी किंवा भक्तिभावी कुटुंबात, की त्यांना पुढच्या जन्मी जाऊन, की मग त्यांनी ते भक्तीच्या मार्गावरचं कुठेतरी त्यांना ते पुण्य केलेलं त्या मार्गावरती नेतं, आणि मग पुढे ते त्याच प्रवासात असू शकतात. जसं आपण पुढे जाऊन काही गोष्टींमध्ये बघणार आहोत की पुन्हा जरी वाईट मार्गाला, आता वाल्याचा वाल्या कोळी, जसा नारदांनी
ज्ञानाची, दिव्य ज्ञानाची प्रचिती दिली, दिव्य ज्ञान केलं, तर मग सुरुवातीचा मार्ग वाईट होता, परंतु कुठेतरी स्वतःला भक्तीच्या मार्गावर घातले, मग तो योग्य मार्गाने त्याच जन्मी त्या वाल्याचा वाल्या कोळी झाला, परंतु सॉरी वाल्या कोळीचा वाल्मिकी ऋषी झाले. परंतु जरी तसं न झालं आणि पूर्ण योगित्व नाही झालं, तरी पण त्या पुढच्या जन्मी ते भक्ती मार्गावरती येऊ शकतात आणि आपल्या भक्तीला पुढे नेऊ शकतात. आणि अशा प्रकारे असा जन्म मिळणं सुद्धा दुर्मिळ आहे. कुठेतरी स्वतःला त्या वाटेवर घालणं, कुठेतरी स्वतःला त्या मार्गावर आणणं, हे सुद्धा तितकंच योग्य आहे, हे भगवंत सांगतायत. मग कुठलंही नुकसान होणार नाही त्याचं त्याच्यामध्ये, परंतु पुन्हा त्या भौतिक याच्यात जन्म मिळेल, पण पुन्हा आपण त्या आध्यात्मिक मार्गावर मग ती भावना अजून चांगल्या प्रकारे जोपासू शकते. एक संधी मिळते, एक चांगली संधी मिळू शकते अशा व्यक्तीला, हे भगवंतांनी सांगितलंय. मग सर्वश्रेष्ठ योगी कोण आहे, की जो अकर्मांकडे, पुन्हा नारदांचं चित्र दाखवलंय की कशा प्रकारे भक्तीमध्ये आणि अकर्मामध्ये, की जो कृष्ण भावनेमध्ये कर्म करतोय आणि सर्वांना त्याची प्रचिती देऊन आणि सर्वांना ते दिव्य ज्ञान देऊन त्या भक्तीच्या मार्गावर आणलं जातंय, हे सर्वश्रेष्ठ. मग सर्वश्रेष्ठ योगी हा प्रथम सर्वश्रेष्ठ संन्यासी असायला लागतो, ज्याच्या मनावरती ते नियंत्रण आणि मनावरती नियंत्रण घेऊन त्या मार्गावरती पुढे गेलं जातं. आणि मग हे सगळी ही शिडी दाखवली हो. जसं आपण हे कर्मयोग, ज्ञानयोग बघतोय, पण या ज्ञानाचा मार्ग कुठे जातोय हो, हे दिव्य ज्ञान कुठेतरी भक्तीच्या मार्गावर घेऊन जात आहे. या ज्ञानाशिवाय भक्ती नाही, कारण ते दिव्य ज्ञान घेऊनच भक्तीच्या मार्गावर. पण मार्ग कुठे जातोय हो, शिडीचा मार्ग सगळा भक्तीच्या मार्गावरती जातोय. कर्म करा, पण भक्तीपूर्वक ते कर्म करा. कर्म करायचंय, ज्ञान घ्यायचंय, पण भक्तीच्या मार्गावरती घ्यायचंय. कृष्ण भावनेला मनामध्ये जोपासून ते ज्ञान घ्यायचंय. मगच, म्हणून हे सगळे मार्ग भक्तीच्या मार्गावर जात आहेत आणि ही शिडी सगळी भक्तीच्या मार्गावरतीच जातीये. हरे कृष्ण. प्लीज. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, वाचा. हरे कृष्ण. आणि सर्व योगींपैकी जो पूर्ण श्रद्धापूर्वक सतत माझ्या स्वरूपात स्थित होतो व दैवी प्रेमाने मला पूजतो, तो सर्वाधिक सामिप्याने योगाद्वारे मला प्राप्त होतो व तो सर्वश्रेष्ठ असतो. हरे कृष्ण माता. मग ती समाधी अवस्था गाठली जाते, की मग ती म्हणजे पूर्णपणे भगवंतांच्या भक्तीमध्ये लीन झालेले, शुद्ध दृढ भक्तीमध्ये. अगदी मग कशा प्रकारे, तर सर्व योगींपैकी जो पूर्णपणे श्रद्धापूर्वक सतत माझ्या, जसं हरिदास ठाकूरांचं आपण सांगितलं की 3 लक्ष नामस्मरण केल्याशिवाय अन्न ग्रहण केलं जात नाही. ज्यांना नाम आचार्य म्हटलेलं आहे चैतन्य महाप्रभूंनी, की मी हे केल्याशिवाय, अशी पणच घेतलेला ती वाव, म्हणजे तो पणच केलेला असतो की मी अन्न पाणी ग्रहण करणार नाही, असा शुद्ध भक्त. मग त्याला जातपात नाही हो, तुम्ही कुठल्याही जातीचे, मग तुम्ही ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, क्षुद्र असो, परंतु तुम्ही मनातून पवित्र, तुम्ही त्या भक्तीच्या मार्गावर यायला तुम्हाला कुठलंही बंधन नाही हो. म्हणून तुम्ही कुठल्याही मानसिक, परंतु त्या इंद्रियांवर आणि त्या आसक्तींना सगळा त्याग करून सतत माझ्या स्वरूपात स्थित होतो, दैवी प्रेमाने मला पूजतो. मग ती मनातली भावना, जसं मी म्हंटल की मनात एक भाव, देव जसा भाव तसा देव. मग एक भाव मनामध्ये ठेवून देवाला पूजू नका, तर पूर्णपणे तुम्ही पूर्णपणे देवाशी एकरूप होऊन, देवाला पूर्णपणे भक्तीमध्ये लीन होऊन तुम्ही देवाला पूजा, आणि तो सर्वाधिक सामिप्याने, आणि मग त्या समीपतेने तो योगाद्वारे भगवंताला प्राप्त होतो. आणि मग तो असा योगी हा सर्वश्रेष्ठ, जसे आपले श्रीला प्रभुपाद, की ज्यांनी कृष्ण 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 कृष्ण, काय करायचंय, तर मी जे काही करतोय ते कृष्णाला अर्पण करतोय, जे नैवेद्य जे खातो आहे ते सुद्धा कृष्णाला अर्पण करून, ज्या काही गोष्टी करतोय ह्या फक्त कृष्णाच्या सेवेमध्ये. म्हणून असं विचारलं गेलं जरी की तुम्ही या सगळ्या अगदी आयशो आरामात किंवा असं नाही, परंतु वाटणाऱ्याला तेच वाटणार, पण ज्याचे विचार की भगवंतांच्या सेवेसाठी, मग कुठल्या कुठल्या जागी की जिथे माणूस चालून जाऊ शकत नाही, की जिथे अशा जागी एखादी व्यक्ती उभंही राहू शकत नाही, अशा वेगवेगळ्या भागांमध्ये श्रीला प्रभुपाद देशाच्या वेगवेगळ्या देशांच्या कानाकोपऱ्यात जाऊन त्यांनी कृष्ण भावनेचा प्रसार केलाय. मग जसं मी म्हंटल, इतकी लोक आहेत, ड्रग्स घेणारी लोक आहेत,
किंवा वेगवेगळ्या प्रकारची नास्तिक लोक आहेत, मग कुठल्याही वेगवेगळ्या विचारांच्या लोकांमध्ये त्यांना सामावलं, त्यांनी स्वतःला सामावून घेतलं. पण कसं मनामध्ये ती दृढ भावना होती, मनामध्ये माझ्या बरोबर कृष्ण आहे, जे करतो आहे ते कृष्ण करतोय, जे करतोय माझ्याकडून करून घेतोय ती सगळी भगवंतांची कृपा आहे, अशा भावनेने जो ही गोष्ट करतो त्याला तो सर्वात श्रेष्ठ असा योगी मानला जातो, सर्वश्रेष्ठ योगी मानला जातो. हे काही काही स्लाइड जसं आपण पुन्हा तेच की काही कसं भगवंतांचं दर्शन आणि या काही स्लाइड आणि मग या नाम कलियुगामध्ये कशा प्रकारे भगवंतांचं नाम संकीर्तन करणारा योगी आणि मग असा हा योगी जो भक्ती मार्गावरती जी अगदी सगळे जिने जरी जात असले तरी लिफ्टच्या मार्गाने तुम्ही भक्ती मार्ग घेतला तर अगदी सर्वात जास्त अशा स्पीडनी आणि अशा जास्तीत जास्त जवळीक भगवंतांची साधण्यासाठी तुम्ही त्या नामस्मरणाचा आधार घ्या आणि स्वतःला नामस्मरणामध्ये लीन करा. जितकं नामस्मरण वाढवाल तितकं तुम्ही भगवंताला जाणू शकाल, तितकं तुम्ही दिव्य ज्ञान अर्पण स्वतःला करण्याची ऍटलीस्ट ते सामर्थ्य येऊ शकेल. आणि म्हणून या कलियुगामध्ये तेवढं सामर्थ्य, तेवढी मनाची सामर्थ्यता वाढवण्यासाठी या नामस्मरणाचा आधार घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून कलियुगामध्ये कुठलाही दुसरा मार्ग नाही, कुठलाही दुसरा मार्ग नाही. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग तो हळूहळू चढून जिना घ्यायचा की मग ते हळूहळू यम नियम किंवा या अष्टांग योग किंवा ध्यान योग या सगळ्यांचे मार्ग घ्यायचे का भक्ती मार्गाचं एक लिफ्ट घ्यायची, हे तुमच्या हातात आहे. मग तुम्ही त्या भक्ती अगदी कितीही वेगवेगळ्या प्रकारची कर्म करणारी व्यक्ती असू दे, पण ती भावना जर कृष्ण भावना मध्ये जोपासली तर त्या कृष्ण भावनेमध्ये जे भक्तीच्या मार्गावरती ते थेट त्या दिव्य ज्ञानाला आणि भगवंत वाट बघतायत आणि मग देह त्यागल्यानंतर गोलोकामध्ये आणि अशा प्रकारे भगवंतांच्या धामाला जाण्यासाठी तो मार्ग मुक्त होतो, मार्ग मोकळा होतो. कारण कुठेतरी या बंधनातून मुक्त करण्यासाठी स्वतःला तितकं तयार केलं जातं, त्या कृष्ण भावनेमध्ये झोकून दिलं जातं आणि ती कृष्ण भावना मनात जोपासली जाते. म्हणून जिन्यांचा मार्ग न अवलंबता की डायरेक्ट लिफ्टने तुम्ही या भक्ती मार्गाने भगवंतांच्या भक्तीमध्ये लीन. आणि या मंत्राचं काय सामर्थ्य आहे, मग भक्तीमध्ये लीन होऊ शकताय हा मंत्र. तर हे जे साऊंड व्हायब्रेशन या ज्या कंपना आहेत, ही जी ध्वनीची कंपना आहेत, ही मनाला डिलिव्हर मंत्र या त्र म्हणजे डिलिव्हर, या मनाला त्रायतात, म्हणजे त्या मनाला कुठेतरी चांगल्या गोष्टींकडे डिलिव्हर केलं जातं. मन हे आध्यात्मिक मार्गावरती आणलं जातं, असं या मंत्राचा महिमा आहे. आणि म्हणूनच या मनाला त्या गोष्टींवर नेलं जातं त्रायत, म्हणजे या मनाला त्या मार्गावरती डिलिव्हर केलं जातं आध्यात्मिक मार्गावर. अशी ही साऊंड व्हायब्रेशन असा हा जप आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि म्हणूनच या नाम महिमाची आणि या संकीर्तनाचा हा महिमा खूप थोर आहे, जो आपण प्रत्येकी ज्याला शास्त्राचा संदर्भ आहे की भगवंतांनी श्रीला प्रभुपादांनी याच्यावरती खूप अनालिसिस केलाय की सायन्स अँड स्पिरिच्युअलिझम, सायन्स अँड सेल्फ रिअलायझेशन, की कशा प्रकारे आत्मसाक्षात्काराची भावनेला शास्त्रीय बेस आहे, शास्त्रोक्त बेस आहे, कारण त्यांनी त्याच्यावरती सुद्धा अभ्यास केलेला आहे. आणि कशा प्रकारे या नामस्मरणाला, कशा प्रकारे या हरे हरे कृष्ण आणि या एनर्जी इतकं आपण म्हणून आपल्याला एनर्जी काय येते ही प्रचिती तुम्ही घ्या हो. मी तुम्हाला सांगण्यापेक्षा जसं मी सांगितलं या अनुभवाने मी सुद्धा ही प्रचिती घेतलीये, तसं प्रत्येक जण घेतोय. या मार्गावरती येणारा प्रत्येक जण मग त्या सामर्थ्याने आणि त्या नामस्मरणाच्या जपाने ते प्रचिती घेऊन पुढे जातोय. व तुम्हाला ते किती करायचंय, की भगवंत म्हणत नाहीत की तुम्ही 8-8, 10-10 तास देवळामध्ये बसा आणि नामस्मरण करा. नाही, तुम्ही 2 हात, तिसरं मस्तक टेका आणि तुम्हाला जेवढा वेळ शक्य असेल तितका नामस्मरणाला द्या. मग त्याच्यासाठी बघा पुढे जाऊन की काहीही त्याच्यासाठी बंधनं नाहीयेत, की जशा प्रकारे तुम्ही हा मंत्र कसा प्रकारे करू शकता. आणि मग हे शास्त्राचे संदर्भ दिलेत, भागवतांमध्ये याचे खूप संदर्भ आहेत. हे प्रत्येक जे श्लोक आहेत हे शास्त्राचे संदर्भ आहेत, की कशा प्रकारे नामस्मरणाचं महात्म्य, जे चैतन्य महाप्रभूंनी कलियुगामध्ये हा मंत्र आणला, ज्याच्यावर श्रीला प्रभुपादांनी खूप अभ्यास केलाय नंतर. आणि या प्रत्येक भागवतम तुम्ही वाचाल, त्या स्कंदातून 12 स्कंद आहेत, त्या प्रत्येक स्कंदातून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे या
आध्यात्मिक मार्गाची आणि या नामस्मरणाची महती मिळेल. आणि मग त्याचे हे काही संदर्भ दिलेले आहेत 12.3.51, 10.25 जे भगवद्गीतेतली ही जी अगदी ज्या 10व्या अध्यायामध्ये आपल्याला चतुश्लोकी भगवद्गीता पण आहे आणि ज्या प्रकारे नामस्मरणाला कसं महत्व दिलेलं आहे ते त्या अध्यायामध्ये आपण वाचतो. हे प्रभू, हे परमेश्वर, तुझ्या नामात सर्व जीवांचं कल्याण आहे व म्हणून तुझी अनेक नावं आहेत. जसे कन्हैया, गोविंदा, तुझ्या नावात तुझ्या सर्व शक्ती आहेत व तुझ्या नामस्मरणाचे काहीही कडक नियम नाहीत. हे चैतन्य चरितामृतामध्ये म्हटलंय की तुझी अनेक नावं आहेत. मग जनार्दन आहेस तू की जो सगळ्या जगाचं अगदी कल्याण करतो आहे, आणि जो कन्हैया आहे, जो गोविंद आहे, जो गोपींनी म्हणजे गोपिकांना तर इतक्या या नामस्मरणामध्ये इतकं की भगवंतांचं दर्शन या नामस्मरणाने होतं आहे की भगवंतांना कशा प्रकारे आपण या नामस्मरणाने अर्पण करू शकू आणि कशा प्रकारे मग या 108 जपाचं त्याचं सुद्धा खूप महत्व आहे. त्याचं महात्म्य मी देणार आहे तुम्हाला की 108 वेळाच का जप केला जातो आणि या 108 या नंबरला आणि या क्रमांकाला, या आकड्याला काय महत्व आहे. मग त्याला वेगवेगळे संदर्भ आहेत, शास्त्राचे संदर्भ आहेत की कशा प्रकारे ते केलं जातं आणि काय याचे नियम. तर याच्यासाठी कुठलेही तुम्हाला कडक काटेकोर नियम नाहीयेत हो. महामंत्राचा जप करताना काय करावं, तर जप सुरू करण्यापूर्वी मी जसं म्हटलं पंचतत्व मंत्राचा. मग हा पंचतत्व मंत्र काय आहे, श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्त वृंद, की जे प्रत्यक्ष कृष्ण आहेत ते चैतन्य महाप्रभू, जे नित्यानंद आहेत ते बलराम, जे अद्वैत गदाधर आणि श्रीवासादी जे अद्वैत आहेत ते शिव, आणि जे गदाधर आहेत जे नारद मुनी आहेत, वासादी जे राधा राणी आहेत, या प्रत्येकाचा अंश या सगळ्यांमध्ये आहे. ज्या चैतन्य महाप्रभू, प्रभू नित्यानंद, अद्वैत, जे गदाधर आणि श्रीवासादी या सगळ्यांमध्ये याचा अंश आहे. या पंचतत्वांचा मंत्र हा म्हणणं हे एक त्याचं बंधन आहे की हे म्हटल्याशिवाय पुढे जाऊ नका, यांचं स्मरण करा. आणि मग नामस्मरणाला हरे कृष्ण, की हरे या शब्दामध्ये भगवंतांची शक्ती आहे सगळी, आणि म्हणून या कृष्ण या नावात की कृष्णाचा जप करून त्या शक्तीचं, त्या सामर्थ्य मिळवण्यासाठी या नामस्मरणाचा जप केला जातो. मंत्र ऐकता येईल इतक्या जोरात म्हणावा. त्याचं मनाला त्याला कुठलंही कमीपणा वाटू नये. तो मंत्र का गाण्याच्या भेंड्या खेळता, मोठी मोठी गाणी म्हणताना नाही तुम्हाला कमीपणा वाटणार. मग देवाचा मंत्र म्हणताना 10 जणांमध्ये काय अख्ख्या गर्दीमध्ये म्हटलात तरी हा ठीक आहे की कुणाला अगदी इतर लोक काही अभ्यास करतायत, अध्ययन करतायत, त्यांना अडथळा नाही, पण तुम्हाला ऐकू येईल, मंत्र हा ऐकू येईल इतक्या जोरात म्हणणं हे निश्चितच गरजेचं आहे. मग त्याच्यात लाज वाटू नये की आपण हा मंत्र बाहेर करतोय, कारण तो मग ते मनात असायला पाहिजे. तो कृष्ण मनात असला पाहिजे, तरच ते त्या मनाने केलं जाईल. मग त्याची लाज बाळगली जाणार नाही किंवा त्याच्यामध्ये कुठलंही भावना येणार नाही, आड येणार नाही. कारण ते म्हणायला कुठल्याही काहीही बंधन नसणार आहे. कितीही गर्दीमध्ये असेल तरी मनाला तल्लीन बघा पुढे जाऊन का संकीर्तन केलं जातं आणि काय या संकीर्तनाचा महिमा आहे. प्रत्येक शब्दाचा उच्चार हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग घाईघाईने पटापट मंत्र पूर्ण करायचा, याच्या मागे नका लागू. जरी स्पीड ठेवला, जरी स्वतःला तेवढं 108 वेळा म्हणायचंय, इतके वेळा मला 5 वेळा 10 वेळा इतकं मनाला जर बजावलं, तरी पण त्या उच्चाराकडे नक्की लक्ष द्या, हे महत्वाचे. हे छोटे छोटे जप आदरपूर्वक करा, भक्तिभावाने करा, एकाग्र चित्ताने करा. कारण ते करताना कुठेतरी हातात मोबाईल आहे, समोर टीव्ही बघतोय अशा वेळी नाही. कोणत्याही स्थळी बसून, मग अगदी निर्जळ स्थळी जायला की जे यमनियमांमध्ये दिले अष्टांग योगामध्ये, पण या भक्तीच्या मार्गावर नाही. कारण हा भक्तीच्या मार्गावरती नामस्मरणाचा यज्ञ सांगतोय की तुम्ही कुठेही नामस्मरण करू शकाल. कुठल्याही स्थळी बसा, चालताना करा, कुठल्याही दिशेकडे तोंड करून बसलात तरी तुम्हाला कुठलंही नियम नाहीयेत. हा तुम्ही पूजेच्या रूम मध्ये, देवाच्या खोलीमध्ये केलं तर नक्कीच त्याचं एक सामर्थ्य, एक वातावरण असतं, परंतु त्याला बंधन नाही. कोणत्याही वेळी, मग तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर केलात तर उत्तम आहे, पण तुम्ही त्याला स्नान करून बसलं पाहिजे किंवा अगदी तुम्ही त्या शुद्ध मनानेच केलं पाहिजे काही नाही.
मन चंगा तो काकोटी में गंगा, की तुमचं मन निर्मळ पाहिजे. मग तुम्ही ते सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तावर अगदी अंघोळ केल्याशिवाय केलं तरीही त्याच्यात काहीही हरकत नाहीये. मग तो जो 4:30चा जेव्हा मंगल आरती असते, 4:30 ते 7 या वेळामध्ये या नामस्मरण हे इस्कॉनमध्ये केलं जातं. कारण त्यावेळी आपण म्हणतो बघा, मुलांना पण सांगतो, की ते जे ब्रह्ममुहूर्ताचं, की त्यावेळेला आत्मसात करण्याची जी सामर्थ्य, जी शक्ती असते ती सगळ्यात उच्च असते आणि सगळ्यात ते वातावरण आणि ती वेळ असते ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते. ज्या वेळेला परमेश्वराचा निवास असतो त्या जागी आणि म्हणूनच तेव्हा ते सामर्थ्य वाढवायला मदत केली जाते. जप स्नानापूर्वी किंवा नंतर कधीही करता येतो. जप करताना तो मोजणं श्रेयस्कर ठेवावं आणि मग कशा प्रकारे जसं मी जपमाळ आणली आहे, की जशा प्रकारे तुम्ही हा जप करा. मग त्याच्यामध्ये ही एक बोट आहे बाजूला. मग तुम्ही जप करताना ती बॅग घेतली जपाची, तर त्याच्यामध्ये पण हे बोट बाजूला जातं, जे निषिद्ध मानलं जातं आणि मग तुम्ही एक-एक करून ही माळ पूर्णपणे पुढे नेऊन हा जप करा. आणि मग याच्याप्रमाणे याच्या 108 म्हणी आहेत, परंतु याच्यामध्ये करताना काय करू नये, तर महामंत्राच्या काहीच शब्दांचा मग त्याच्यामध्ये शब्द गाळलेत काही किंवा खाऊन टाकले, पटापट मला उरकायचंय नका. मग अशा वेळी करू नका. वेळ जेव्हा शांत आहे, तुम्हाला माहिती तुम्ही आता नामस्मरण करू शकणार आहे. मी पूर्ण चित्ताने, पूर्ण शरीराने, मनाने मी जप करणार, त्यावेळेस जपाला बसा आणि पूर्ण लक्ष त्याच्यावर केंद्रित करा. शब्द खाऊ नका. प्रत्येक शब्दाचा उच्चार व्यवस्थित करा. हा कृष्ण मणी जो आहे, त्याच्यावरती तो तुम्हाला सुरुवात आणि शेवट दाखवतो. पण तो जपाला धरू नका. बाकी सगळे मिळून 108 मणी आहेत आणि म्हणूनच ह्या मण्यापासून सुरुवात केली जाते. तिथेच ते संपून पुन्हा त्या क्रॉस करू नका त्याला. ते करताना एक महत्त्वाचं लक्षात ठेवा, तुम्ही हे जेव्हा करताय पूर्ण केल्यानंतर, जेव्हा तुम्ही इथे येता, तेव्हा त्या मण्याला पुढे करून जाऊ नका. तर तुम्ही असं प्रकारे त्या मण्याची दिशा बदला आणि तो तुम्हाला दिसत असेल, तर ती दिशा बदलून तुम्ही तो मण्याचा पुन्हा जप सुरू करा. हे तुम्हाला दाखवण्याचा मुख्य उद्देश आहे. मी पुन्हा नंतर पाहिजे तर रेकॉर्डिंग संपल्यावर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते हे. पुस्तक वाचताना किंवा टीव्ही बघताना जप करू नये. पूर्ण लक्ष मग हे छोटे-छोटे नियम आहेत. जप करण्याचे फायदे काय आहेत? अहो सगळे बघा किती तल्लीन झालेत मनामध्ये, वातावरण किती सुंदर झालंय. त्या वातावरणामध्ये किती पवित्रता आली आहे, किती स्पंदनं आली आहेत आणि केवढं व्हायब्रेशन्स निर्माण होतंय त्या भक्तांच्या भक्तीमुळे. मग कर्मफळापासून जे कर्म वाईट जरी केलं असेल, तरी भक्तीच्या मार्गावर आल्यावर नामस्मरण केलं आणि कितीही नामस्मरणाचे मग कितीही आधी वाईट कृती केल्या आहेत, की अगदी मद्यप्राशन केलंय किंवा कुठल्याही स्त्रीचा छळ केलाय, कुठल्याही गोष्टी वाईट मांस खाल्लेला आहे, तरी या गोष्टींना कर्मफळं त्याची मिळण्यापासून तुम्हाला नक्कीच मुक्ती मिळेल. आणि म्हणूनच या नामस्मरणाच्या मार्गावर कितीही आधी पाप केली तरी जसा वाल्याचा पुन्हा वाल्या कोळीचा वाल्मिकी झाला, तशा प्रकारे वाटेल तेवढी मोक्षारी ऋषी झाले. कारण की त्यांना कुठेतरी त्या दिव्य ज्ञानातून स्वतःला त्यांनी भक्तीच्या मार्गावर घालून नामस्मरण केलं आणि इतकं स्वतःला झोकून दिलं त्याच्यामध्ये, की स्वतः अगदी तहान भूक विसरले. मग ते त्याच स्थळाला जाणं खूप कठीण आहे हो या कलियुगामध्ये. परंतु तुम्ही एवढं नक्कीच करू शकता. तुम्ही दिवसातून थोडा वेळ तुमच्यासाठी काढून हे नामस्मरण केल्यावर तुम्हाला तुमची प्रचिती येईल, की आज आपला दिवस कसा गेलाय. ज्या दिवशी आपण नामस्मरण केलं नाही, त्या दिवशीचा आणि ज्या दिवशी केलंय, त्या दिवसामध्ये तुम्ही तुमचं डिफरन्स आणि तुम्ही तुमची तुलना करू शकाल. मग तुम्ही हे का करायचंय आणि त्याचे फायदे हे तुम्हाला स्वतःला माहिती आहे. वाईट सवयींपासून, व्यसनांपासून मुक्ती मिळते. सध्याच्या या अवस्थेमध्ये जसं आपण या पॅन्डेमिकमधनं गेलो, की मन किती सैरभैर होतं. मन किती तुमचं विवेकबुद्धी किती डळमळीत होते आणि कशाप्रकारे तुम्ही किती गोष्टींना आहारी जाऊ शकता आणि म्हणून न आहारी जाण्यासाठी तुम्ही आपल्या विचार आणि इच्छांचं गुलाम बनू नका. तुम्ही या इच्छांना म्हणून जसं मी त्या रिमोटचं की त्या रिमोट बनू नका तुम्ही. तुम्ही स्वतः तो रिमोट बना. त्या रिमोटला मन बनवू देऊ नका, की मनाला त्याच्या कंट्रोलमध्ये की त्याच्या कंट्रोलमध्ये तुम्ही जाताय. तो रिमोट तुम्हाला कंट्रोल करते, ते मन तुम्हाला कंट्रोल करते तसं नको. तर तुमच्या हातात घ्या त्याची इंद्रिय, तुमच्या हातात त्या दोऱ्या घ्या आणि त्या मनाला कंट्रोल करा. तरच तुम्ही त्या इच्छांना आणि विचारांचे गुलाम होणार नाही आणि त्या सवयीपासून निश्चित मुक्त होऊ शकाल. निश्चित तुम्हाला त्याच्यापासून मुक्ती मिळेल आणि चिंता आणि स्ट्रेस तर काय हो आपल्याला वाढून ठेवलेले आहेत, की प्रॉब्लेम्स जगी सर्व सुखी असा कोण आहे? प्रत्येकाला रोजच्या रोज वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय अहो. मग त्या कुठल्याही प्रकारच्या असू दे, कुठल्याही प्रकार अगदी छोट्या असो, मोठ्या असो, वेगवेगळ्या प्रकारच्या. पण नक्कीच हे नामस्मरण बघा तुम्ही कितीही सकाळी उठून एक 5 मिनिटं हा नामस्मरण तुमच्या मनातल्या भावना, तुमचे विचार पलटलेले असतील, हे प्रचिती तुम्ही स्वतः घ्या तुमची
आणि म्हणून हे मनःशांतीचे की हे योगीचे की या अध्यायामध्ये आपण या नामस्मरणाच्या कशा प्रकारे निर्मळ आनंद आणि कशा प्रकारे समाज प्रबोधन पण होऊ शकतं, की जेव्हा हा संकीर्तन जसं मी तुम्हाला म्हटलं वृंदावनाच्या यात्रा मायापूरची यात्रा केली गेली तेव्हा इतकं सुंदर ते संकीर्तनाचे व्हिडिओ प्रभूजींनी टाकलेले, की तिथे इथे बसून ते संकीर्तनाचे व्हिडिओ बघून आणि संकीर्तनाचं त्यांना करता बघून आपल्याला इतका जोश येतो, की आपण प्रत्यक्ष तिथे आहोत की काय आणि नामस्मरण संकीर्तन करतोय, इतका तो भास होतो. इतकं आपण तल्लीन होऊन जातो. इतकं त्या नामस्मरणामध्ये झोकून देतो स्वतःला आणि त्याचे किती समाज प्रबोधन, की आजूबाजूच्या व्यक्ती वाईट विचार जरी करत असतील, तरी हा समाज प्रबोधन सुद्धा घडायला उपयुक्त होतात. त्या मनातले विचार व्यक्तीचे बदलतात. ती व्यक्ती जसं हरिदास ठाकूरांच्या समोर ती वेश्येची मनातली पूर्णपणे बदलली ती. तिच्या मनातले विचारच पालटले. अशा प्रकारे नुसत्या सत्संगाने, नुसत्या त्या साधूच्या संगाने इतका फरक पडू शकतो. तर तुम्ही जेव्हा ते आत्मसात कराल, प्रत्यक्ष आपण जेव्हा ते अ, अ, आचरणामध्ये आणू, तेव्हा ते किती त्याचे फायदे असतील. तर अशा प्रकारे आणि म्हणून या महामंत्राचे हे आणि मग प्रत्येकाने या महामंत्राच्या फायद्यांचा अ, हे प्रतिक्रिया दिलेली आहे, की प्रत्येक जण वेगवेगळ्या अगदी मग सिनेसृष्टीतले असू दे किंवा बिझनेस मॅन असू दे किंवा कोणी असू दे, या प्रत्येकाने की महामंत्राच्या जपाचा माझ्या अत्यंत आयुष्यावर हे मिस्टर फोर्ड जे ज्यांना आता अमरीश ऋषी असं म्हटलं जातं, की ज्यांनी स्वतःला इतका प्रभाव करून घेतला त्या आध्यात्मिक मार्गाचा, की त्यांनी स्वतःला झोकून दिलं, की इतकी मंदिरं बांधली, इतकं त्यांनी पैसा कमवला, सगळं कमवलं, पण ते कृष्ण भावनेमध्ये, कृष्ण सेवेमध्ये दिलं, स्वतःसाठी वापरलं, परंतु त्याचबरोबर ते कृष्ण सेवेमध्ये अर्पण केलं. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे इंडस्ट्रियलिस्ट मी अनेक वर्षापासून हरे कृष्ण मंत्राचा जप करतोय. याहून अधिक आल्हाददायक मला कधीच वाटलं नाही आणि ह्या जपामुळे माझ्या आयुष्यातील चढ-उतार सहजपणे आत्मविश्वास आणि मनःशांती चढ-उतार तर आहेतच हो. आज तुम्हाला एक मिळतंय तर उद्या नाही मिळणार आहे. आज एक आहे तर उद्या नाहीये. अशा प्रकारे चढ-उतार सारखे येतात तुमच्या आयुष्यामध्ये. परंतु त्या चढ-उतारांना आत्मविश्वासाने तोंड कसं द्यायचंय, हे आपण या प्रॅक्टिकल जगामध्ये आता बघतोय. आणि म्हणूनच हे नामस्मरण हा जप असे हे वेगवेगळ्या प्रकारचे फॉरेनर्सनी, वेगवेगळ्यांनी बघा खूप तिथे तर कृष्ण भावनेचा प्रसार, की जिथे कृष्ण कोण आहे माहिती नव्हतं तिथपासनं सांगितल्यापासून श्रीला प्रभुपादांनी सुरुवात केलेली, की महाभारत माहिती नव्हतं कृष्ण कोण आहे, की कृष्ण भावना जोपासण्यापर्यंत भगवंत श्रीला प्रभुपाद घेऊन गेले आणि त्यांच्यामध्ये हे चॅन्टिंग आणि मग त्यांनी या सगळ्याचे फायदे अशा प्रकारे हे तुम्ही नंतर मी तुम्हाला स्लाइड करीनच हे आणि मग कशा प्रकारे जस्ट बी हॅपी सुखी राहा आणि तोंड द्या संकटांना तोंड द्या परंतु चॅन्टिंग करा नामस्मरण करा आणि या संकटांना तोंड देण्यासाठी स्वतःला तेवढं सामर्थ्यवान बनवा आणि मग सुखी राहा अशा प्रकारे या महामंत्राचा महिमा दिलेला आहे आणि म्हणून मी तुम्हाला तर ह्याचे मी महत्व तुम्हाला ह्याच्यावर पण जपमाळेचं टाकीन 108 मण्यांचं सुद्धा महत्व टाकीन हे सगळं मी तुम्हाला ग्रुपवर नक्की शेअर करीन अशा प्रकारे या ध्यान योगाच्या मार्गावर कशा प्रकारे तो भक्तीच्या मार्गावर समाधीच्या मार्गावर जाण्यासाठी हा भक्तीचा मार्ग कसा श्रेष्ठ आहे आणि कशा प्रकारे नामस्मरण हे श्रेष्ठ आहे योगी कशा प्रकारे श्रेष्ठ जेव्हा तो स्वतःला भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे लीन करतो तो कशा प्रकारे सर्वश्रेष्ठ योगी होतो हे आपण आज इथे 6वा अध्याय संपून समाप्त करतोय मी रेकॉर्डिंग स्टॉप करते कुणाला काही प्रश्न असतील मी सगळ्यांना अनम्यूट करते काही जपाबद्दल प्रश्न असतील तरी तुम्ही मला विचारा आणि तुम्हाला ते मी सांगू शकते आपण एक 10 मिनिटं घेऊया जास्त वेळ घेणार नाही ऑलरेडी लोकांची जेवणाची वेळ वगैरे घेतलेली आहे त्याच्यामुळे प्रत्येकाने त्याप्रमाणे ऍडजस्ट केल्याप्रमाणे अक्षरशः धन्यवाद सगळ्यांना परंतु अजूनही कुणाला जे काही पुढच्या गोष्टी करायच्या असतील तर त्यांचे प्रत्येकाची काही कामं असतील तर एक 5 मिनिटं मी ठेवलाय वेळ तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा नक्की हरे कृष्ण